नमस्कार. सॅलीज रेसिपीमध्ये आज आपण कुकरमध्ये झटपट तर्रीवालं चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपण चिकन बाजूला ठेवूया आणि वाटण बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. त्यासाठी इथे मी थोडंसं खोबरं घेतलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 1 इंच आलं घेतलं आहे, 1 मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. खड्या मसाल्यांमध्ये 4 ते 5 काळी मिरी घेतली आहे, 4 ते 5 लवंगा घेतल्या आहेत, 1 दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि 1 स्टार फूल घेतलं आहे. आता आपण हे सगळं साहित्य भाजून घेऊया. वाटण आपलं व्यवस्थित भाजून झालं आहे. आता ते आपण थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. आता आपल्याला बाउलमध्ये सुके मसाले घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी 1 चमचा धना पावडर घेतली आहे, पाव चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे मालवणी मसाला घेतला आहे. इथे तुम्ही कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. आता हे सर्व मसाले थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सुके मसाले डायरेक्ट न वापरता थोडंसं पाणी घालून मिक्स करून वापरले तर ते जळतसुद्धा नाहीत आणि शिवाय चिकनला तरीसुद्धा खूप छान येते. चिकनसाठी लागणारी मसाल्यांची पेस्ट तयार झाली आहे. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. कुकरमध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त ब्राऊन करायचा नाही आहे, थोडासा शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. खडे मसाले डायरेक्ट घातल्याने चिकनला आणखीन चव येते, त्यामुळे खडे मसाले आपण डायरेक्ट वापरणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 ते 4 लवंगा घेतल्या, 3 ते 4 काळी मिरी घेतली आहे, 1 दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि 1 ते 2 स्टार फूल घेतले. त्याचसोबत 3 ते 4 तमालपत्र घेतले. आता हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्याचसोबत यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्टसुद्धा घालायची आहे आणि आलं लसूण पेस्टसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये 1 बारीक कापलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये आपण वाटून घेतलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया. आणि हे वाटण 1 ते 2 मिनिटं परतून घेऊया. आता यामध्ये मसाल्यांची जी पेस्ट बनवून ठेवली होती ती घालायची आहे आणि ही पेस्ट संपूर्ण वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मसाला व्यवस्थित मिक्स करून झालाय. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचसोबत यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून कुकरला 1 शिट्टी काढून घ्यायची. कुकरची 1 शिट्टी झाली आहे आणि कुकर थंडसुद्धा झाला आहे. तर आता तो आपण खोलूया. तुम्ही पाहू शकता सर्व मसाले व्यवस्थित एकजीव झाले आणि ग्रेव्हीला तर्रीसुद्धा मस्त आली आहे. आता यामध्ये आपण चिकन घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिकन व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि 2 चमचे चिकन मसाला घालायचा आहे. आता हे मसाले सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले. आता कितपत ग्रेव्ही आपल्याला पातळ हवी आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या द्यायच्या. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आणि कुकरसुद्धा थंड झालं आहे. तर कुकर आता आपण खोलूयात. तुम्ही पाहू शकता चिकनला मस्त तरी आली आहे. शिवाय मसाल्याचा सुगंधसुद्धा मस्त येतोय. आता आपण हे चिकन एकदा मिक्स करून घेऊया, ढवळून घेऊया. चिकन मिक्स करून झालंय. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया
आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. मस्त झणझणीत चमचमीत मसालेदार तर्रीवालं चिकन बनवून तयार झालं आहे. तर हे गरमागरम चिकन आपण सर्व करूया. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा झणझणीत रेसिपीसोबत. थँक्यू.